आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. युद्धाचे परिणाम आता भारतीय सोने चांदीच्या व्यापारावरती दिसत आहेत. सोने 40,000 रुपयांनी तर चांदी 2 लाख रुपयांनी घसरली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश भुसडे यांनी. इराण, इस्रायल आणि अमेरिका यांच्या युद्धामुळे आता आपण बघतोय की जागतिक बाजारात मंदी आलेली आहे. त्याच अनुषंगाने सोनं आणि चांदीचे दर हे घसरत आहेत, वारंवार घसरत आहेत. चांदीमध्ये तब्बल 2 लाखांनी घसरले आहे, तर सोनं आत्तापर्यंत 40 ते 45,000पेक्षा जास्त किमतीने घसरलेलं आहे. एकंदरीत याच अनुषंगाने कणकवलीची नेमकी परिस्थिती काय आहे, सोन्या चांदीचे व्यापारी आपल्यासोबत आहेत. दीपक बेलोगे साहेब नमस्कार. मागील 4 महिन्यामध्ये मोठी घसरण आता सध्याची पाहायला मिळते. काय परिस्थिती आहे? मागील 4 महिन्यापूर्वी काय होतं आणि आत्ता काय आहे? नमस्कार. मागील 4 महिन्यापूर्वी जवळजवळ 1,86,000चं गोल्ड गेलं होतं सोन्याचा दर 24 कॅरेटचा, आणि चांदीचा जवळ 4,20,000पर्यंत रेट जो गेला होता. आणि आता घसरण जाऊन युद्धामुळे, इराण आणि अमेरिकाच्या युद्धामुळे आता आजचा रेट जवळजवळ 1,45,000च्या आसपास आहे, आणि चांदीचा रेट 2,10,000च्या आसपास आहे. जवळजवळ 2,20,000 जर कमी जवळजवळ झाले चांदीमध्ये. सोन्यामध्ये जवळ 40-41,000 कमी झाले जवळजवळ 24 कॅरेटमध्ये. नेमकं काय कारण असू शकतं? हे युद्धाचंच कारण आहे, लक्षात ठेवा. आणि युद्ध हे पुकारलं ह्यांनी, इस्रायल आणि इराणने. तर आता जवळजवळ 22-23 दिवस आजचा 9 मिनिटं ते आहे जवळजवळ. आणि आता 5 दिवसासाठी युद्ध थांबले, पण हे आता पुण्यात आणखीन अमेरिका आणखीन रशिया ह्यांच्यामध्ये काही करार नवीन होत आहेत की डॉलरवरती परत चाललं आहे त्यांचं. त्याच्यामुळे हे सगळे रेट, सोन्याचे रेट कमी आलेत. आणि 5 दिवसानंतर काय वेळ समजेल, लक्षात ठेवा आपल्याला. पण आता ही एवढा रेट कमी आला तर गिरायकाला मी सांगेन की तुम्ही ह्या रेट पण मध्ये घ्या सोनं. ज्यावेळी तुम्ही 180मध्ये घेतलात त्यावेळी रेट जास्त होता, पण आता हा कमी रेट आलेला आहे. त्यावेळी तुम्ही घेतलात तर तुम्ही थोडं हे होऊन जाईल, तुमचं प्रॉफिटेबल होऊन जाईल. किंवा आणखीन हा पुढे नंतर दिवाळी की दसऱ्यानंतर पुढे रेट वाढणारच आहे 100%. तर वेळेस सोन्यावरती सगळी चालते, तो हा पुढे नंतर रेट वाढणार आहे, कमी होणार नाही आणखीन, असं आम्हाला वाटतं. काही ग्राहकांची शंका आहे की अजून देखील सोनं कमी होईल, कारण एवढं 40,000 अजून कमी होण्याची काही जण वाट बघत असेल, त्यांना काय सांगा? नाही कमी होणार, लक्षात ठेवा. तरी पण मार्केटची पोझिशन म्हटलं सोन्यावरती सगळं चालतं आहे. सोनं चांदी आज लोकांनी 2 लाख, 3 लाख, 3.5 लाखने चांदी घेतले, ते आज कितीमध्ये लॉस आहेत बघा. त्याच्यामुळे मार्केटचं गेलं तर तुम्ही नाही चांदी कमी होणार, सोनं कमी होणार. हा आणखीन 2-3 महिन्यात अपवरती घेणार आणि वाढणारच आहे भाव. एप्रिल मेच्या असतात, पुढे आता सीझन येतो आपला. सोन्याची गुंतवणूक एक सिक्युअर मानली जाते. विश्वास म्हणजे खरोखरच सोनं सिक्युअर गुंतवणूक केली ते आपल्याला पैसे भविष्यात मिळते असं म्हणतात एकंदरीत. पण आता ह्याच सोन्याचा भाव घसरत आहे, चांदीचा भाव घसरत आहे. आपल्याकडे कोकणामध्ये एकंदरीत बघितलं किंवा सिंधुदुर्गामध्ये बघितलं तर सगळेजण गुंतवणूक आणि सोन्याची आभूषणं करण्यासाठी जास्तीत जास्त कल असतो. एकंदरीत त्या संदर्भात काय सांगाल? त्यासमोर आज जर बघितलं सोन्यावरतीच सगळे, आज सिंधुदुर्गाचं आहे ते सोन्यावरतीच सगळं, म्हणजे आपले जे व्यापारी आहेत ते सोन्यावरतीच सगळं हे करतात. आज जर लोन पाहिजे तर सोनं बँकेत ठेवून ताबडतोब तुम्हाला लोन मिळतं आहे. बँकेत गेलं ताबडतोब लोन मिळणार नाही. पण हे जे आज 5,000, 10,000, 15,000, 20,000, 1 लाखांचं सोनं घेतलं आहे, तर बँकेत तुम्हाला आज 1,10,000 रुपये 10 ग्रामला पैसे मिळतात तुम्हाला. आणि व्यापार करायला चांगलं मिळतं की लोन घ्यायची गरज नाही. आणि कुठे तुम्ही 24 तास कुठे बँकेत तुम्हाला SBI भरपूर लोन आज होत आहेत. त्याचं कारणच ते आहे की आज जो धंदा चालला आहे सगळं गोल्डवरती सगळं चाललं आहे, आणि पैसे आपल्याला पाहिजे तर फटकन मिळतात व्यापारासाठी. त्याच्यामुळे सोनं हे सगळ्यात सिक्युअर आहे. पण नेमकं काय घ्यावं? आभूषणं घ्यावी की सोन्याचं लॉकेट किंवा अन्य काही बिस्किट वगैरे असतात, नेमकं काय घ्यावं? तुम्हाला लग्नासाठी पाहिजे दागिनेच लागतात. पण जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं तर कॉईन्स घ्यावं, वळं घ्यावं, अशा प्रकारची दागिने घ्यावे की ते हॉलमार्कचे असावेत, की ते बँकेत पण जास्त कमी होत नाही. असे हॉलमार्कचे दागिने खरेदी करणं योग्य आहे सगळ्या सध्या. नेमकी योग्य वेळ कधी साधावी घेण्याची, त्याबद्दल काय? मी म्हणतो आता पण हा रेट कमी आला तो चांगला आहे. ह्याच्यापेक्षा रेट आणि कमी येईल ह्याची गॅरंटी न पकडता तुम्ही सोनं आता पण घ्यावं. आज 1,41,45,च्या आत रेट, तर तो पण चांगली गोष्ट आहे. अजून सोनं लोकांनी खरेदी करावं असं मी आवाहन करतो सगळ्यांना.
पण एकंदरीत जर पाहिलं की सिंधुदुर्गामध्ये असेल की कोकणाची अर्थव्यवस्था ही सोनं आहे किंवा पर्यटन जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आहे, पण या सोन्यामध्ये चांदी देखील आहे. चांदीचं प्रमाण देखील आता कमी होत आहे. काही जण कमी होण्याची वाट बघतायत, म्हणजे कधी कमी होईल आणि नंतर काही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. शेअर मार्केट इन्व्हेस्ट करणं योग्य की सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करणं योग्य? आता टी व्हीवर ते जे हे सांगतात आहेत म्हणजे मोठे मोठे जे लेक्चर करतात ते सांगतात की तुम्ही सोनं चांदी घ्या. आज रेट तुम्हाला पुढे रेट आणि 7-8 महिन्यात हा रेट जाणार आहे. परत चांदी 7 लाख होणार आहे म्हणतात, सोनं 3.5 लाख होणार आहे. तर हे ते सगळे अफवा आहेत. पण ते त्याच्या निम्मे जरी आले तरी आपल्याला फायदा आहे, प्रॉफिटमध्ये आहे. तर सोनं काय चांदी काय दोन्ही घेतलं तरी योग्यच आहे. हायेस्ट कितीपर्यंत जाईल सोनं? हा एक 3,50,000चा मागे बोलबाला चालला होता आणि चांदी 7 लाख. पण अजून आता थोडी कमी आली. हा कमी होऊन परत वरती पिकअप घेणार लक्षात 100%. आणि हा रेट वाढणारच आहे 100%, असं मी समजतो. आता गुढीपाडवा आला होता त्यावेळी सोन्याचे रेट कमी झाले. आता अक्षय तृतीया काही दिवसांनी येते एकंदरीत, त्यावेळी काय होईल? रेट वाढणार 100% वाढणार आहेत रेट. अक्षय तृतीया बाजाराचा वाढ वाढण्यावरती आहे, कमीवरची अजिबात नाही आहे. जागतिक मंदी येण्याची शक्यता वर्तवली जाते. तरी सोनं आणि चांदी हे शेवटी वाढणारच आहे 100%. त्यात नक्कीच वाढणार आहे. निश्चितच. धन्यवाद. हे होते दीपक बेलोरकर, सुवर्णकार. त्यांनी सांगितलेलं आहे की सोनं आणि चांदीची ही योग्य गुंतवणूक आहे. पण काही बघितलं तर सध्या मंदी आहे, सोन्याचे दर चांदीचे दर हे कमी होत आहेत. ग्राहक कमी होण्याची वाट बघतायत, नंतर गुंतवणूक करण्याची वाट बघतायत. पण एकंदरीत योग्य वेळ कुठली ही देखील आपल्याला समजत नाही आहे. पण योग्य वेळेचं योग्य नियोजन केलं तर ग्राहकांचा देखील फायदा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल दहीभाऊकरसह उमेश बुचडे, कोकण साधला कणकवली.